नाशिक जिल्ह्यामध्ये आलेलो होतो आणि साहेबांनी नाशिकमध्ये आहेत म्हटल्यानंतर नाहीतरी आता काँग्रेस राष्ट्रवादी आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना जवळपास आघाडी करण्याचं निश्चित झालेलं आहे आणि या आघाडीमध्ये दोन जागा स्वाभिमानीला द्यायचं निर्णय झालेला आहे. फक्त काँग्रेसकडून जी जागा दिली जाणार आहे ती वर्धा की सांगली अजून स्पष्ट झालेली नाही, परंतु काँग्रेसच्या केंद्रीय नेतृत्वानं वर्धा किंवा सांगलीपैकी एक जागा देण्याचं निश्चित झालेलं असं मला कळवलेलं आहे. तेव्हा आता आघाडी झालेली आहेत आणि एकत्रितरित्या भारतीय जनता पक्षाला सगळ्यांनी मिळून पराभूत करायचं आहे, कारण ही जी हुकुमशाहीच्या दिशेनं चाललेली वाटचाल आहे, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करणारी ही काही राजवट आहे, त्यांना गाडल्याशिवाय आम्ही आता स्वस्त बसणार नाही आणि या पद्धतीने वाटचाल करायची आहे. म्हटल्यानंतर आज आणि अनायसे भुजबळसाहेब नाशिकमध्ये आहेत म्हटल्यानंतर त्यांची सदिच्छा भेट घेतली, चर्चा हीच झाली की भारतीय जनता पक्षाला जिरवायचं कसं. एक कॉमन मिनिमम अजेंडा काय म्हणजे कुठल्या विषयांवर एकमत झालं? आणि कॉमन मिनिमम अजेंडा आमचा ठरलेला आहे आणि त्याच्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेची भूमिका हीच आहे की संपूर्ण कर्जमुक्ती आणि दीडपट हमीभाव हा कॉमन मिनिमम प्रोग्राम मध्ये असावा आणि ते काँग्रेसच्या आणि राष्ट्रवादीच्या केंद्रीय नेतृत्वानं या आधीच मान्य केलेलं आहे. मी दोन खासगी विधेयक लोकसभेमध्ये मांडलेले आहेत, एक शेतकऱ्याला कर्जमुक्त होण्याचा अधिकार विधेयक आणि दुसरं दीडपट हमीभाव मिळण्याचा अधिकार विधेयक, आणि या दोन्ही विधेयकांना 21 राजकीय पक्षांनी लेखी पाठिंबा दिला आहे. तेच धोरण आता कॉमन मिनिमम प्रोग्रामच्या माध्यमातून घेऊन पुढे जायचं आहे, त्यामुळे त्याबद्दल एकमत जवळपास झालेलं आहे. थोडासा मुद्दा होता तो जागा वाटपाच्या संदर्भात, त्यातही दोन्ही जवळपास आता संपलेला आहे. किती जागांची मागणी केली होती तुम्ही आणि आता किती मिळाले? आम्ही एकूण 3 जागांची मागणी केली होती, त्यापैकी 2 जागा आम्हाला मिळालेल्या आहेत. कुठले कुठले? हातकणंगले आणि हातकणंगले राष्ट्रवादीच्या कोट्यातील सोडलेले आहेत आणि वर्धा किंवा सांगलीपैकी एक जागा काँग्रेसनं सोडायचं मान्य केलेलं आहे. अर्थात त्यांचा निर्णय येत्या 1-2 दिवसामध्ये ते आम्हाला कळवतील की सांगली सोडणार की वर्धा सोडणार.